हॅलो फ्रेंड्स, आज आपण थर्ड इयर कम्प्युटरचा सब्जेक्ट ऑपरेटिंग सिस्टीम त्या ऑपरेटिंग सिस्टीममधील जे आपलं थर्ड युनिट चालू आहे प्रोसेस मॅनेजमेंटचं ते बघणार आहोत. तर प्रोसेस मॅनेजमेंट हे युनिट आपण चालू केलेलं आहे. तर याच्यामध्ये आत्तापर्यंत आपण वेगवेगळे पॉईंट पण बघितलेले आहे की जसे प्रोसेस म्हणजे काय, प्रोसेसचे टाईप्स किंवा प्रोसेसच्या स्टेट कोणकोणत्या आहे, त्यानंतर प्रोसेस कंट्रोल ब्लॉक म्हणजे काय, ओके. त्या प्रोसेस कंट्रोल ब्लॉकमध्ये वेगवेगळ्या फील्ड कोणकोणत्या, त्याचे फंक्शन्स काय, ओके. याच्यानंतर आता आपण बघणार आहोत शेड्यूलर. आता प्रोसेस शेड्यूलिंग म्हणजे काय ते पण तुम्हाला माहीत असेल की कोणतीही ऑपरेटिंग सिस्टीम शेड्यूलिंग करते. तर शेड्यूलिंग म्हणजे काय, तुमच्या ज्या प्रोसेस असतात सिस्टीममध्ये त्या प्रोसेसेस काय करायच्या, त्यांना एक टायमिंग देऊन ते एक्झिक्यूट करायच्या. ओके, कोणती प्रोसेस सिलेक्ट करायची कोणती नाही हे डिसाईड करायचं आणि ती एक्झिक्यूट करायची, याला शेड्यूलिंग म्हणतो आपण. ओके, प्रोसेस शेड्यूलिंग हँडल द सिलेक्शन ऑफ प्रोसेस फॉर द प्रोसेसर ऑन द बेसिस ऑफ शेड्यूलिंग अल्गोरिथम अँड ऑल्सो द रिमूव्हल ऑफ प्रोसेस फ्रॉम द प्रोसेसर. इट इज इम्पॉर्टंट पार्ट ऑफ मल्टी प्रोग्रामिंग ऑपरेटिंग सिस्टीम. प्रोसेस शेड्यूलिंग म्हणजे काय, द सिलेक्शन ऑफ प्रोसेस हँडल करायचं. सिलेक्शन ऑफ प्रोसेस काय करायचं, हँडल करायचं. कोणती प्रोसेस घ्यायची ते सिलेक्ट करणं हे डिसाईड करायचं. ओके, ऑन द बेसिस ऑफ शेड्यूलिंग अल्गोरिथम. जे जे शेड्यूलिंग अल्गोरिथम असणार आहेत त्याच्या बेसिसवर काय करणं ते हँडल करणं, किंवा एखादी प्रोसेस आहे ती पण रिमूव्ह करणं हे पण काम आहे. हँडल करणं म्हणजे फक्त काय सिलेक्ट तर करणं पण ती रिमूव्ह पण करणं. ओके, सो इट इज अ इम्पॉर्टंट पार्ट ऑफ मल्टी प्रोग्रामिंग ऑपरेटिंग system. There are many scheduling queues that are used in process scheduling. When processes enter the system, they are put into the job queue. The processes that are ready to execute in the main memory are kept in a ready queue. The processes that are waiting for the input-output device are kept in input-output device queue. आता बघा, आता वेगवेगळ्या प्रकारची क्यूज आहे ऑपरेटिंग सिस्टीममध्ये. वेगवेगळ्या प्रकारची क्यू असतात. ओके, ज्यावेळेस आपण शेड्यूलिंग करत असतो त्यावेळेस पहिल्यांदा काय होतं, जे सिस्टीम असते त्या सिस्टीममध्ये, ज्या ऑपरेटिंग सिस्टीममध्ये आधी काय असतं, ज्या प्रोसेस येतात ऑपरेटिंग सिस्टीमला ऑपरेटिंग सिस्टीममध्ये सुरुवातीला ज्या प्रोसेस असतात त्या प्रोसेस ज्यावेळेस येतात ऑपरेटिंग सिस्टीममध्ये, ओके, त्यांना काय म्हणायचं, ते आधी जॉब क्यूमध्ये जातात. सुरुवातीच्या न्यू ज्या प्रोसेस असतात त्यांना न्यू प्रोसेस म्हणूया, बरोबर आहे. न्यू प्रोसेस कुठं जातात, जॉब क्यूमध्ये. ओके, एकदा जॉब क्यूमध्ये गेल्यानंतर त्या प्रोसेस जातात नंतर रेडी क्यूमध्ये. ज्यावेळेस त्या एक्झिक्यूट व्हायला रेडी होतील त्या कुठं जातात, रेडी क्यूमध्ये जातात. आणि रेडी क्यूमधल्या ज्या प्रोसेस आहे, काही प्रोसेस जर वेटिंग करत असेल इनपुट आउटपुट डिवाइसचं तर त्याला इनपुट आउटपुट डिवाइस क्यूमध्ये जातात त्या. की अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची जॉब क्यू असेल, रेडी क्यू असेल किंवा इनपुट आउटपुट क्यू असेल. ओके, या 3 स्टेटमधून त्या जातात. ओके, आपण आता शेड्यूलर म्हणजे काय. शेड्यूलर म्हणजे सिलेक्शन ऑफ प्रोसेस कॅन बी डन बाय ऑपरेटिंग सिस्टीम ऑन विच पॉलिसी वी हॅव टू डेट सो वी रिक्वायर सम पॉलिसीज दॅट इज कॉल्ड शेड्यूलर. शेड्यूलरचे 3 टाईप्स आहे. लॉंग टर्म शेड्यूलर असेल, शॉर्ट टर्म शेड्यूलर अँड मीडियम टर्म शेड्यूलर. लॉंग टर्म शेड्यूलर म्हणजे काय, the job scheduler or long-term scheduler select process from the storage pool in the secondary memory, loads them into the ready queue in the main memory for execution. म्हणजे जे जॉब क्यू आहे, जॉब क्यूमध्ये ज्या न्यू प्रोसेस आलेल्या आहेत त्यांना तिथून घ्यायचं आणि त्या कुठं लोड करायच्या, मेन मेमरीमध्ये लोड करायच्या. कशासाठी, एक्झिक्युशनसाठी. म्हणजे त्यांना रेडी क्यूमध्ये टाकायचं. कुठं टाकायचं, रेडी क्यूमध्ये. हे काम कोण करतं, तर लॉंग टर्म शेड्यूलर करतं. ओके, एकदम सुरुवातीचं काम त्याचं आहे लॉंग टर्म शेड्यूलरचं, की जॉब क्यूमध्ये असणाऱ्या प्रोसेसेस ह्या रेडी क्यूमध्ये काय करायच्या, लोड करायच्या.
ओके, म्हणजे सेकंडरी मेमरीपासून मेन मेमरीमध्ये लोड करायच्या. The long-term scheduler controls the degree of multiprogramming. It must select a careful mixture of input-output bound and CPU-bound processes to yield optimum system throughput. If it selects too many CPU-bound processes, then input-output devices are ideal. तर लॉंग टर्म शेड्यूलर जे आहे ते काय कंट्रोल करते डिग्री ऑफ मल्टीप्रोग्रामिंग, म्हणजे मल्टीप्रोग्रामिंगची डिग्री काय करते, कंट्रोल करते. हाऊ इट इज मल्टीप्रोग्राम्स. इट मस्ट सिलेक्ट अ केअरफुल मिक्सचर ऑफ इनपुट आउटपुट बाउंड अँड CPU बाउंड. ओके, आणि ते मिक्सचर इट इज अ मिक्सचर ऑफ इनपुट आउटपुट बाउंड अँड CPU बाउंड. म्हणजे CPU बाउंड यूज करत असेल त्यावेळेस इनपुट आउटपुट डिव्हाइस जे असेल ते आयडियल असतील, किंवा ज्यावेळेस इनपुट आउटपुट बाउंड प्रोसेस असतील त्यावेळेस प्रोसेसर काय असेल, आयडियल असेल. अशा पद्धतीने the job of long-term scheduler is very important and directly affect the system for long time. Okay, so this is all about the long-term scheduler. Next point is the short-term scheduler. आता शॉर्ट टर्म शेड्यूलर काय करतो, जी रेडी क्यूमध्ये जी प्रोसेस लॉंग टर्मने काय केलं, जॉब क्यूची रेडी क्यूमध्ये टाकली. आता हा रेडी क्यूची प्रोसेस घेतो आणि ती काय एक्झिक्युशनला टाकून देतो. द शॉर्ट टर्म शेड्यूलर सिलेक्ट्स वन ऑफ द प्रोसेस फ्रॉम रेडी क्यू आणि शेड्यूल देम फॉर एक्झिक्युशन. लक्षात ठेवा, शॉर्ट टर्म शेड्यूलर सिलेक्ट्स वन ऑफ द प्रोसेस फ्रॉम रेडी क्यू अँड शेड्यूल्स देम फॉर एक्झिक्युशन. A scheduling algorithm is used to decide which process will be scheduled for the execution next. The short-term scheduler executes much more frequently than the long-term scheduler, as a process may execute only for a few milliseconds. Okay, the choices of the short-term scheduler are very important. If it selects a process with a long burst time, then all processes after that will have to wait for a long time in a ready queue. This is known as starvation. It may happen if a wrong decision is made by the short-term scheduler. ओके, तो शॉर्ट-टर्म शेड्यूलर जे आहे तो काय करतो, मोस्ट फ्रिक्वेंटली एक्झिक्यूट करत असतो दॅन द लॉंग टर्म शेड्यूलर. ओके, थोडा फास्ट आहे आणि जस्ट चॉईस इम्पॉर्टंट आहे की कोणती प्रोसेस सिलेक्ट करायची, कोणती प्रोसेसचं टायमिंग वगैरे सिलेक्ट करून ती एक्झिक्युशनला आणायची. Okay, a diagram that demonstrates long-term and short-term scheduler is given as follows. ओके, त्याच्या डायग्राम वगैरे बुकमध्ये पण दिलेली तशी बघून घ्या. आपल्याला फक्त डिफरन्स बघायचा आहे शक्यतो. ओके, बघा ह्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन ऑफ मीडियम टर्म आणि युजिंग क्यून डायग्रामचा यूज करून जे मीडियम टर्म आहे, मीडियम टर्मचा हा फंक्शन्स डिस्क्राईब केलेलं आहे. आता मीडियम टर्म म्हणजे काय, medium term scheduler swaps out the process from main memory. It can swap in process later from the point it stop executing. मीडियम टर्म शेड्यूलर काय करतो, एखादी प्रोसेस मेन मेमरीमधून स्वॅप आउट करतो, ती पण स्वॅप इन करतो. कधी करतो, ज्यावेळेस ती ज्या ठिकाणी आपण स्टॉप केली होती एक्झिक्युटिंगला तिथूनच ती स्वॅप इन परत करतो. दिस कॅन ऑल्सो बी कॉल्ड ॲज सस्पेंडिंग ऑर रिझ्युमिंग द प्रोसेस. याला आपण असंही म्हणू शकतो की मीडियम टर्म शेड्यूलरचं काम काय आहे, एखादी प्रोसेस सस्पेंड करणं किंवा रिझ्यूम करणं. ओके, काही कारणास्तव एखादी प्रोसेस रिझ्यूमला पडली असेल, वेटिंगला पडली असेल किंवा ब्लॉकला पडली असेल, तिला एक रिझ्यूम पण करणं किंवा सस्पेंड पण करणं. दिस इज हेल्पफुल इन रिड्युसिंग द डिग्री ऑफ मल्टीप्रोग्रामिंग. Swapping is also useful to improve the mix of input-output bound and CPU-bound processes in the memory. ओके, हा एक जे मल्टीप्रोग्रामिंगची जे डिग्री ऑफ मल्टीप्रोग्रामिंग ते रिड्युसिंगचं काम करायचं पण काम करतो. त्याच्यामुळं ओके, आपण तुम्ही डायग्राम पण बघू शकता कशा पद्धतीने काय करायचं तुम्हाला. मीडियम टर्म शेड्यूलिंग कसं करतो ॲज अ युजिंग क्यू डायग्राम, युजिंग क्यूचा यूज करून तो कसं मल्टीप्रोग्रामिंग शेड्यूलिंग कसं करतो ते पण बघायचं आपल्याला.
Okay, we will see now the difference between long-term scheduler and short-term scheduler. First difference, that is the input. Long-term scheduler takes job from job pool and manage them. And short-term scheduler takes the process from a ready queue and context switch the CPU. तर जो पहिला डिफरन्स आहे तो पहिला डिफरन्स काय सांगतो की लॉंग टर्म शेड्यूलर काय करतो की जॉबकडून घेतो मेन सेकंडरी स्टोरेजमध्ये ज्या ठिकाणी स्टोर आहे तिथून घेणार तो ओके आणि तो कशात टाकणार जॉब क्यूमध्ये ओके जॉब क्यू क्रिएट करणार त्या ठिकाणी आणि शॉर्ट टर्म काय करतो जॉब क्यूमधून घेतो आणि रेडी क्यूमध्ये टाकतो ओके म्हणजे एक्झिक्युशनला टाकून देतो आता लॉंग टर्म शेड्यूलर जो आहे इट इज ऑल्सो नॉन जॉब शेड्यूलर त्याला जॉब शेड्यूलर असंही म्हणतो आणि शॉर्ट टर्म शेड्यूलरला CPU शेड्यूलर असंही म्हटलं जातं थर्ड डिफरन्स जर बघितला अ क्यू ऑफ जॉब इज मेंटेन ॲज अ जॉब पूल शेड्यूलर डिसाईड विच जॉब टू पिक तर ज्याला जॉब पूल म्हणू शकतो आपण जॉब क्यू आहे त्याला जॉब पूल पण असं म्हणू शकतो शेड्यूलर काय करतो की विच प्रोसेस किंवा विच जॉब घ्यायचं कोणता पिक करायचा हे डिसाईड करतं नो सच अ क्यू इज प्रेझेंट आता याच्यामध्ये तर अशी कोणत्या प्रकारची क्यू प्रेझेंट नाही आहे तो डायरेक्ट एक्झिक्युशनला घेतो ना त्यामुळे लॉंग टर्म शेड्यूलर कंट्रोल मल्टी प्रोग्रामिंग जो लॉंग टर्म शेड्यूलर आहे तो मल्टी प्रोग्रामिंग काय करतो कंट्रोल करतो आणि शॉर्ट टर्म शेड्यूलर जो आहे तो कंट्रोल मल्टीटास्किंग काय करतो कंट्रोल करतो प्रायोरिटी जर बघितली लॉंग टर्म शेड्यूलर प्रायोरिटीज द प्रोग्राम टू बी सिलेक्टेड फॉर प्रोसेसिंग बेस्ड ऑन प्रोव्हाइडेड मेकॅनिझम आणि शॉर्ट टर्म शेड्यूलर सेट द इम्पॉर्टन्स बेस्ड ऑन ऑपरेशन टाईप की जे ऑपरेशन टाईप आहे त्याच्यावर तो काय करतो सेट करतो शॉर्ट टर्म शेड्यूलर इम्पॉर्टन्स याच्यामध्ये लॉंग टर्म जे शेड्यूलर्स आहेत इट डिपेंड्स ऑन प्रायोरिटीज दॅट टू बी सिलेक्टेड बेस्ड ऑन प्रोव्हाइडेड मेकॅनिझम okay so this is the long term scheduler and the short term scheduler difference okay it is also called a job scheduler it is called CPU scheduler ओके बघा तुम्हाला शेड्युलिंग येणं गरजेचं असतं शेड्युलिंग म्हणजे काय त्याच्यानंतर टाईप्स ऑफ शेड्युलर जे असतात त्या टाईप्स ऑफ शेड्युलर म्हणजे काय ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे आणि शेड्युलरचं प्रत्येकाचा टाईप्स असेल किंवा लाँग टर्म असेल मीडियम टर्म किंवा शॉर्ट टर्म जे शेड्युलर्स आहे त्याची माहिती असणं गरजेचं असतं याच्यानंतर आपण एक पॉईंट शिकणार आहे इंटरप्रोसेस कम्युनिकेशन आता इंटरप्रोसेस कम्युनिकेशन म्हणजे काय इंटरप्रोसेस कम्युनिकेशनचा यूज काय म्हणजे तुम्हाला माहिती आहे जेवढ्या काही प्रोसेस आपण शेड्युलिंगसाठी घेतो किंवा एक्झिक्युशनसाठी घेतो त्या प्रोसेसेस कसं असतं त्यांच्यामध्ये एकमेकात कम्युनिकेशन माहिती असणं गरजेचं आहे ओके त्याला आपण इंटरप्रोसेस कम्युनिकेशन म्हणतो म्हणजे नक्की एकमेकासोबत त्यांचं एकमेकासोबत कम्युनिकेशन व्हायचं आहे सपोज एखादी प्रोसेस आहे ती एखादा रिसोर्स यूज करू राहिली कोणता एखादा रिसोर्स असेल ती यूज करते तर ते दुसऱ्या प्रोसेसला पण तो रिसोर्स यूज करायचा असेल तर त्याला माहीत असणं गरजेचं की हा रिसोर्स आधी कोणत्या तरी प्रोसेसने अलोकेट केलेला आहे ही गोष्टी त्याला माहीत असणं गरजेचं असतं आणि हे माहिती असण्यासाठी त्यासाठी इंटरप्रोसेस कम्युनिकेशन गरजेचं आहे त्याला आपण इंटरप्रोसेस कम्युनिकेशन म्हणतो दॅट इज अ कम्युनिकेशन ऑर सिंक्रोनायझेशन बिटवीन द प्रोसेस आहे किंवा त्यांच्यामध्ये सिंक्रोनायझेशन किंवा कम्युनिकेशन जे असतं त्याला आपण काय म्हणतो इंटरप्रोसेस कम्युनिकेशन ओके बघूया इंटरप्रोसेस कम्युनिकेशन इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज IPC A process can be of two types, independent process and cooperating process.
An independent process is not affected by the execution of other processes, while cooperating process can be affected by other executing processes. Though one can think that processes which are running independently will execute very efficiently, in reality there are many situations when cooperative nature can be utilized for increasing computational speed and convenience and modularity. Inter-process communication is a mechanism which allows the process to communicate with each other and synchronize their actions. The communication between these processes can be seen as method of cooperation between them. The processes can communicate with each other through both share message memory or message passing. आता बघा हे जे असतं आय पी सी मेकॅनिझम काय करतं, अलाव करतं प्रोसेसला की कम्युनिकेट करा तुम्ही एकमेकांसोबत किंवा सिंक्रोनाइज करा त्यांचे ॲक्शन, कोण कोण काय ॲक्शन करतं आहे, काय करतं आहे. तर दोन दोन पद्धतीने हे प्रोसेसमधलं कम्युनिकेशन केलं जातं. एक तर शेअर मेमरीचं किंवा मेसेज पासिंगचं. ओके, दोन्ही मेथडनी कम्युनिकेशन केलं जातं. An operating system can implement both method of communication. First we will discuss the share method. आता शेअर मेथड जी तर शेअर मेथड जर आपण डिस्कस करायचं घेतलं तर बघा सपोज प्रोसेस 1 आणि प्रोसेस 2 एक्झिक्युटिंग सायमल्टेनियसली. दे शेअर सम रिसोर्स और यूज सम इन्फॉर्मेशन फ्रॉम अनदर प्रोसेस. त्यांना काय करायचं, एकमेकाच्या रिसोर्स शेअर करायची किंवा इन्फॉर्मेशन यूज करायची अनदर प्रोसेसची. प्रोसेस 1 जनरेट इन्फॉर्मेशन काय करते, त्यातली प्रोसेस 1 असते ती इन्फॉर्मेशन जनरेट करते आणि ती काय करते, कीप इट ॲज अ रेकॉर्ड इन शेअर मेमरी. जे शेअर मेमरी असते त्याच्यामध्ये रेकॉर्ड म्हणून काय करते, कीप त्या ठिकाणी हे करते, रेकॉर्ड करते. ज्यावेळेस प्रोसेस 2ला ती इन्फॉर्मेशन यूज करायची असेल ते प्रोसेस 2 काय करेल, रेकॉर्ड चेक करेल, स्टोअर रेकॉर्ड चेक करेल शेअर मेमरीमधलं. टेक नोट ऑफ इन्फॉर्मेशन जनरेटेड बाय प्रोसेस 1 आणि जे ती इन्फॉर्मेशन जनरेट होणार आहे ती काय करणार, नोट करणार आणि ॲक्ट अकॉर्डिंगली. त्याच्यानुसार ते ॲक्ट होणार अकॉर्डिंगली. प्रोसेस कॅन शेअर मेमरी फॉर एक्स्ट्रॅक्टिंग इन्फॉर्मेशन ॲज द रेकॉर्ड फ्रॉम अदर प्रोसेस ॲज वेल ॲज फॉर डिलिव्हरिंग एनी स्पेसिफिक इन्फॉर्मेशन टू अदर प्रोसेसेस. ओके, आता शेअर मेमरी मेथड हे झालं तुमचं शेअर मेमरी मेथड. आता मेसेज पासिंग बघा कसं आहे. कम्युनिकेशन बिटवीन प्रोसेस व्हाय मेसेज पासिंग. मेसेज पासिंगमध्ये काय केलं जातं, मेमरी शेअर नाही करायची, त्याच्यामध्ये डायरेक्ट कम्युनिकेशन करायचं असेल तर काय करायचं, एक लिंक इस्टॅब्लिश करायची. इफ लिंक ऑलरेडी एक्झिस्ट नो नीड टू इस्टॅब्लिश इट अगेन. लिंक असेल ऑलरेडी तर काही गरज नाही. स्टार्ट एक्सचेंजिंग मेसेज युजिंग बेसिक प्रिमिटिव्ह. काही काही तुमचे जे बेसिक प्रिमिटिव्ह आहे, सेंड मेसेज, डेस्टिनेशन किंवा रिसीव मेसेज. ओके, हे प्रिमिटिव्ह यूज करून काय करायचे तर मेसेज काय करायचे, पास करायचे. ओके, हे मेसेज जरी पासिंग जरी झालं, द मेसेज साईज कॅन बी फिक्स साईज और व्हेरिएबल साईज. हा मेसेज फिक्स असू शकतो किंवा काही पण असू शकतो. इफ इट इज फिक्स साईज इट इज इझी टू ओएस बस कॉम्प्लिकेटेड फॉर प्रोग्रामिंग. ओके, हा जो मेसेज फिक्स असू शकतो किंवा व्हेरिएबल दोन्ही प्रकारचे तुम्ही ठेवू शकतात. कसाही केला पाहिजे, त्याच्यामध्ये हेडर आणि बॉडी दोन पार्ट असणारे. त्या मेसेजमध्ये हेडर पार्टमध्ये त्याच्यात मेसेजचा टाईप असेल, डेस्टिनेशन आय डी, सोर्स आय डी, मेसेजची लेंथ किंवा कंट्रोल इन्फॉर्मेशन असेल हेडर पार्टमध्ये. बॉडीमध्ये ॲक्च्युअल इन्फॉर्मेशन असेल तुमच्या, ते बॉडी जे असेल त्याच्यामध्ये काय असेल, ॲक्च्युअल काय असणं, इन्फॉर्मेशन असेल. अशा पद्धतीने ती लिंक काय केली जाते, शेअर केलं, डायरेक्ट कम्युनिकेशन होतं त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये दोन प्रकारचे कम्युनिकेशन असतं, एक सिंक्रोनस आणि अनसिंक्रोनस मेसेज पासिंग असतं. दोन्ही प्रकारच्या मेसेजचं काय केलं जातं, पासिंग केलं जातं. सेंड मेसेज आणि रिसीव मेसेज. दोन प्रकारचे मेसेज असतात, एक डायरेक्ट मेसेज असतो आणि एक इनडायरेक्ट मेसेज आहे परत. ओके, बघा कोणकोणते व्हेरियस मेकॅनिझम आहे. पाईप, सॉकेट आणि रिमोट प्रोसिजर कॉल. दीज आर द व्हेरियस मेकॅनिझम. दीज मेथड्स आर यूज फॉर मेसेज पासिंग. पाईप मेसेज पासिंग करू शकतात किंवा रॉकेट मेसेज पासिंग, सॉकेट मेसेज पासिंग किंवा रिमोट प्रोसिजर कॉल. या तीन पण तुम्ही काय करू शकतात, मेसेज पासिंग करू शकतात.
ओके, थँक्यू.